हरे कृष्ण. अच्छा. आता हिरण्यकश्यपू विषयी आपण ऐकत होतो. तर त्यावेळेला आपण हिरण्यकश्यपू असुरी प्रवृत्तीमुळं जे जे काही हाहाकार माजवले होते तर त्याविषयी आपण अभ्यास होता. आणि मग एक भक्ताचं जीवन कसं असावं तर ह्याचा उहापोह आपण करत होतो की श्रील प्रभुपादांनी आपल्याला काय सांगितलंय. तर आपल्याला कशा पद्धतीनं मार्गदर्शन केलंय. तर हे सगळं आपण अभ्यासत होतो. म्हणजे काय आज्ञेचं पालन करणं. आणि मग गुरुंनी आपल्याला काय सांगितलंय. तर हे हे जे आहे हे समजून घेणं म्हणजे काय की सर्वात प्रथम म्हणजे गुरुंनी सांगितलेल्या प्रत्येक आज्ञेचं पालन करणं. आणि गुरुंनी सांगितलेले जे आज्ञा आहेत त्याचं पालन जे आहे तर माझं काटेकोरपणे होत आहे ना ह्यावर पण आपण स्वतःला दक्ष राहून म्हणजे प्रत्येक वेळी वेळोवेळी म्हणजे स्वतःचं निरीक्षण करत राहायचं. तर असे प्रयत्न आपल्याकडून घडणं आवश्यक आहे. अन्यथा काय होईल आपण दीक्षित आहोत पण म्हणजे आपण मंगल आरतीला जात नाही किंवा आपण इस्कॉन सारख्या म्हणजे या संस्थेशी जोडलो गेलो आहोत आणि श्रील प्रभुपादांनी ज्याप्रमाणे आपल्याला विधिविधानांचं पालन करायला एक घडी घालून दिली आपण म्हणून सोप्या भाषेत किंवा आपल्याला एक दैनंदिन कार्यक्रम सांगितलाय. तर त्या पद्धतीने जर आपलं आचरण नसेल तर आपलं आपण काय एक प्रकारे आपण काय होतो तर गुरुकृपेपासून वंचितच होतो आहोत पहा. तर अशा पद्धतीनं आपण आपलंच कसं नुकसान करून घेतो तर हा भाग आपण याच्यातनं समजून घ्या. तर अशा पद्धतीने आपल्या म्हणजे जेव्हा आपण साधनेमध्ये येतो किंवा आपण भक्ती मार्गावर जेव्हा येत असतो तर वेळोवेळी आपल्याला मार्गदर्शन करणारे वैष्णव किंवा आपल्यापेक्षा उच्च स्तरावरचे जे भक्त आहेत किंवा आपले शिक्षा गुरु दीक्षा गुरु तर ह्यांच्या माध्यमातून आपल्याला हे मार्गदर्शन मिळत असतं. तर त्यावेळेला आपण त्यांच्या आज्ञेचं तंतोतंत पालन करणं हीच खरी तर भक्तिमय प्रेममय सेवा असते. म्हणजे आज्ञा पालन ही सुद्धा सेवा आहे. जे जसं सांगितलं गेलंय त्या पद्धतीनं आपण त्याचं आचरण करणं. मग असे जेव्हा आपले प्रयत्न होत असतात तर त्या प्रयत्नामुळे जेव्हा भगवान म्हणजे गुरु जेव्हा संतुष्ट होतात तेव्हा भगवान संतुष्ट होतात. कारण गुरु आपल्याला काय सांगतात तर भगवान यांची संतुष्टी कशी करता येईल ह्यासाठीचे सगळे प्रयत्न कोण शिकवतात आपल्याला गुरु शिकवतात. मग हे सगळे प्रयत्न आहेत आपल्याला जे काही मंगल आरतीपासून सांगितलं गेले करायला तर ते काय आहेत तर आपल्यासारखे पतित जीवानी भगवान यांची कृपा प्राप्त करण्यासाठीचे ते प्रयत्न आहेत. आणि म्हणून गुरु आपल्याला एक मार्गदर्शकाचं काम करतात आणि गुरूंचं एक माध्यम बनतं आपल्यासाठी. आणि ते काय करतं आपल्याला तर श्रीकृष्णांच्या चरणांशी घेऊन जातं. आणि यासाठी आपण काय केलं पाहिजे तर असे प्रयत्न आणि असं मार्गदर्शन जे आहे तर ते गुरूंच्या मार्गदर्शनाखाली करणं आवश्यक आहे. म्हणजे भक्तिमय प्रेममय सेवा आपली घडली पाहिजे पण प्रमाणित आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली. मग असे प्रयत्न करणं म्हणजे काय तर गुरूंच्या आज्ञेचं तंतोतंत पालन करणं. मग सेवेविषयी असू दे भक्तीविषयी असू दे साधन भक्तीविषयी म्हणजे जिथे तिथे आपण गुरु आज्ञेचं पालन करणं आवश्यक आहे. आता इथे आपण चित्रात पाहतो आहोत की नारद मुनी जे आहेत तर तिथे जे आहेत तर त्यांच्या शेजारी जी त्याची हिरण्यकश्यपू जी आहे तर त्याची जी पत्नी आहे तर ती बसलेली दिसते आणि ती सेवा करते वेगवेगळ्या प्रकारे. मग आता ही कथा आपल्याला माहिती की काय घडलं ती तर ती आपण थोडक्यात समजून घेणार आहोत आणि मग आपण पुढच्या स्लाइड वरती जाणार आहोत. मग आता हा जो हा जो हिरण्यकशिपू होता हम्म, तर त्याचं म्हणजे त्यांनी अशा पद्धतीने जो अतोनात छळ जो आहे तर तो सर्वांचा म्हणजे करायला सुरुवातच केली होती. मग काय घडलं की त्याचं अशा पद्धतीनं जेव्हा म्हणजे युद्ध सुरू होतं हम्म, तर त्यावेळेला म्हणजे देवतांच्या वतीनं इंद्रराज आणि म्हणजे हा जो होता हिरण्यकशिपू तर ह्यांच्यामध्ये ह्या सगळ्या अशा परिस्थिती बनल्या होत्या. मग आता हे सगळं जेव्हा घडत होतं म्हणजे देव आणि हिरण्यकशिपू यांच्यामध्ये अशा पद्धतीनं उत्तर प्रत्युत्तर असं सुरूच असायचं संघर्ष. नेहमी देव आणि दानव यांच्यामध्ये संघर्ष असतो. मग त्यावेळेला जेव्हा तप करण्यासाठी हा हिरण्यकशिपू निघून गेला होता ना आपण पाहिलं आता हा फ्लॅशबॅक स्टोरी आपण म्हणतोय तर तशा पद्धतीने आपण ही अभ्यासतोय. तर जेव्हा तप करण्यासाठी निघून गेला होता हिरण्यकशिपू तर त्यावेळेला काय केलं ह्या संधीचा फायदा घेऊन
म्हणजे त्याने अशा पद्धतीनं प्रत्युत्तर आपल्या हिरण्याक्ष भावाच्या मृत्यूसाठी प्रत्युत्तर म्हणून त्यांनी जो छळ आरंभला होता. तर मध्येच तो काय केला, त्यानं योजना आखली अमृतत्वाची आणि ब्रह्मपद स्वतःला मिळावं म्हणून तो तपासाठी निघून गेला होता. त्यावेळेला काय झालं, जे असुर भवन होतं म्हणजे इकडे सगळीकडे येऊन देवदेवतांनी आणि म्हणजे हे जे इंद्र आहेत यांनी काय केलं, तर ह्या संधीचा फायदा घेऊन आपला शत्रू पक्ष कमजोर झाल्याचा फायदा घेऊन त्यांनी काय केलं, तर हे जे सगळं असुर बांधव होते तर त्या सगळ्यांना त्यांनी एक प्रकारे नष्ट करायचा प्रयत्न केला. आणि मग हे युद्ध झालं त्यांच्यामध्ये आणि त्यावेळेला हिरण्यकश्यपू तिथे नव्हता. मग त्याची जी पत्नी होती कयाधू त्याच्या प्रासादामध्ये, मग ते इंद्राचाच प्रासाद बळकावून बसला होता ना, मग तिथे जी पत्नी होती त्याची कयाधू, मग तिला तिची सुद्धा तो म्हणजे जे इंद्रदेव होते ते हत्या करणार होते, तर वध करून टाकणार होते. पण ती जी होती तर ती गर्भवती होती. मग त्यावेळेला इंद्र तिला घेऊन चालला होता, तर त्यावेळेला तिथे नारद मुनी प्रकटले आणि त्यांनी काय सांगितलं की तिला तू मारू नकोस. तिच्या गर्भामध्ये अत्यंत उत्तम असा भक्त जो आहे, तर तो जो आहे तर तो उपस्थित आहे आणि त्यामुळे तू काय कर, तर हिला हिला सोडून देतो. आणि मग जो इंद्र आहे तर त्यांनी, नारद मुनी हे महर्षी आहेत तर त्यांच्या आज्ञेचं पालन केलं. म्हणजे आपले जे साधू गुरु शास्त्र आहेत तर त्यांच्या आज्ञेचं आपण पालन केलं पाहिजे. त्यांच्यामधल्या ज्या आज्ञा आहेत त्या तंतोतंत आपण पाळल्या पाहिजेत. म्हणजे जे शास्त्र सांगतात किंवा जे गुरु सांगतात किंवा जे साधू पुरुष सांगतात म्हणजे तर महर्षी आहेत, देवर्षी किंवा महर्षी म्हटलं जातं. मग नारद मुनींच्या आज्ञेचं त्यांनी पालन केलं आणि त्यांना नमस्कार करून इंद्र निघून गेला. मग जे नारद मुनी आहेत तर ते आपल्या आश्रमामध्ये घेऊन आले कयाधूला. आणि मग त्यांनी काय केलं, तर तिथे तो जो गर्भ होता तिच्या पोटामध्ये वाढत होता, तर त्यांना माहिती होता हा उच्च कोटीचा भक्त आहे. त्यांना म्हणजे नारद मुनी आहेत ते जाणतात भगवानांचा शक्त अवतार असल्यामुळं, ते जाणत होते. आणि मग त्यांनी काय केलं, तर हरिकथा सांगायला सुरुवात केली. मग ती वेगवेगळ्या सेवा करायची आणि तिथे जी आहे तर ती त्या आश्रमामध्ये त्यांच्या राहायची. म्हणजे मग त्यावेळेला तिला कधी कधी झोपी लागायची. पण आतून प्रल्हाद महाराज जे आहेत ते सगळे हरिकथा ऐकत असत किंवा त्यांचे जे उपदेश आहेत ते ग्रहण करत असत. म्हणजे अशा पद्धतीने प्रल्हाद महाराज जे आहेत तर त्यांची गर्भातूनच भक्तीची सुरुवात झाली पहा. आणि त्यांचे गुरु कोण, तर नारद मुनी आहेत. तर अशा पद्धतीचं ते चित्र आहे पाहिजे. मग आता असुर स्त्रिया असतात तर त्यांच्यामध्ये शक्ती असते. म्हणजे आसुर स्त्रिया ह्या आपल्या सामान्य जनसामान्यांच्या स्त्रियांसारख्या नसतात. तर त्या गर्भवती राहिल्या तर त्यांना इच्छा होईल तेव्हा त्या गर्भाला जन्म देऊ शकतात, म्हणजे त्या मुलाला जन्म देऊ शकतात. आणि त्या गर्भाची वाढ जी आहे तर त्यांच्या इच्छेप्रमाणे त्या म्हणजे पाठीपुढे असं करता येईल अशा पद्धतीचं त्यांना वरदान असतं. म्हणजे अशा ते कितीही वर्ष राहू शकतात. मग त्याचं तप पूर्ण होऊन येईपर्यंत ती जी असुर पत्नी होती तर ती अशीच राहिली, म्हणजे गर्भवतीच राहिली आणि त्यानंतर तिने जन्म दिला. म्हणजे अशा पद्धतीनं जे आहे त्या असुर पत्नी जे असतात त्यांच्यामध्ये पण विशिष्ट अशा म्हणजे जे असतात वेगवेगळ्या प्रकारच्या शक्ती म्हणजे असतात. अर्थात ते सगळं भगवान यांचीच कृपा असते. आपण सर्व जे आहोत ते भगवान यांचेच अंश किंवा त्यांचेच सुपुत्र सुपुत्री आहेत, त्यामुळे हे जे सगळं प्राप्त असतं त्यांना भगवान यांच्या कृपेमुळेच प्राप्त असतं. आता पुढे जाऊ आपण. हा, आता ही कथा सुरू होते. म्हणजे आता आपण ऐकली ही पार्श्वभूमी होती. आपण म्हणतो ना इंग्लिश मध्ये फ्लॅशबॅक स्टोरी, म्हणजे एकूण गोषवारा, एकूण सारांश जो आहे आतापर्यंत काय घडलं, आता ही कथा सुरू होते वेगवेगळ्या चित्रांच्या माध्यमातून. मग आता ह्या हिरण्यकश्यपूनी मंदार पर्वतावर जाऊन आपल्या बोटांवर म्हणजे पुढची बोट जी आहेत त्याच्यावर पायाची जी बोट आहेत त्याच्यावर उभं राहून म्हणजे म्हणजे आपलं खडतर तप जे केलं कसं केलं, बाहू आकाशाकडे पसरले म्हणजे दोन हात आकाशाकडे असे उभे असे धरून आणि आपल्या पायांच्या बोटावर फक्त उभा राहिला तो टाचा न टेकता. आणि अशा पद्धतीने त्याने खडतर तप केलं. मग त्यांनी तप केल्यामुळे ही जी उष्णता निर्माण झाली त्याच्या ज्वाळा सगळीकडे पसरल्यात पहा. त्याचं हे चित्र आहे. आता पुढे जाऊ आपण. हा मग तुझ हा, मग त्याने इतकं तप केलं की त्याच्याभोवती मुंग्यांनी वारुळ केलं पहा. इतकं वारुळ जमलं. आणि त्याच्या शरीराचा मांसल भाग असा पक्ष्यांनी सुद्धा म्हणजे तो जो आहे तो चाखला पहा.
तर पुढे जाऊ आपण. तरी देखील त्याचा तप खंडित झाला नाही. हा. मग आता जे ह्याच्या इथे इंग्लिश लिहिलेलं दिसतं, इंग्लिश श्लोक दिसतात लिहिलेले. नाही. नाही नाही, माताजी, याच्यात काही दिसत नाही. काही नाही चित्रच आहेत. दिसत. चित्रच आहेत फक्त माताजी. जरा पुढे घ्या स्लाइड वर. पुढे उपदेश पण आहेत. 2 PPT आहेत बहुतेक. एक मिनिट, तुम्ही कुठलं ओपन केलंय? हा, इथून सुरू आहे. जरा पुढे घ्या अजून. हा, बरोबर आहे PPT. ठीक आहे. त्या चित्रावर घेऊया. मी चित्र सांगते, चित्राविषयी माहिती देते सगळ्यांना, आणि मग आपण जी भगवंतांची वाणी आहे इथून हा सुरुवात होते. हा, अजून अलीकडे येऊया, आधीच्या स्लाइडला. हा, आता इथे पहा, थोडक्यात माहिती आहे ही. तर आता भगवान म्हणजे भक्त प्रल्हादांचा जन्म कसा होतो, आणि मग भक्त प्रल्हाद जे आहेत त्यांचा जन्म जेव्हा होतो तेव्हा ते काय करतात, तर अशा पद्धतीनं ते आपले जेव्हा शिक्षक, जे असुर शिक्षक असतात, ते जेवणाची सुट्टी घेऊन जात दुपारच्या वेळेत विश्रांतीसाठी. तर नाही, त्यावेळेला आपल्या असुर बांधवांना एकत्र करून ते जे आहेत ते त्यांना उपदेश करत असतात. भगवान यांच्याविषयी उपदेश करत असतात. असं भगवान यांचे भक्तिमय सेवेविषयी सांगत असतात. मानवी जीवनाचं ध्येय म्हणजे असुर जीवनाचं ध्येय, आता आपल्याला मानवी जीवनाचं, आपण मनुष्य योनी, तसं असुर जीवनाचं सुद्धा ध्येय काय आहे ते सांगत असतात. म्हणजे भगवानांची भक्त कसं बनायचं हे त्यांना मार्गदर्शन करत असतात. मग आता हे जे आहेत इथं प्रल्हाद महाराज हे आपल्या असुर बांधवांना संकेत करतात दुपारच्या वेळेमध्ये. जेव्हा शिक्षक जे आहेत तर ते आपलं भोजनाची सुट्टी घेत असत, त्यावेळेला ते संकीर्तनाचा आनंद घ्यायला त्यांना शिकवत असत. अशा पद्धतीने त्यांनी भक्तीचा प्रचार प्रसार केला पहा. म्हणजे जिथे कुठे संधी मिळेल तिथे तिथे आपण भक्त जो असतो किंवा आपण भक्त बनून भक्तिमय प्रेममय सेवेविषयी भगवान यांच्या सांगायचं, भक्तीचा प्रचार प्रसार करण्याची एकही संधी सोडायची नाही. त्याचं उदाहरण म्हणजे प्रल्हाद महाराज. मग आता त्याचे जे मित्र आहेत, म्हणजे इतके सुंदर उपदेश आहेत प्रल्हाद महाराजांचे, पुढे आपल्याला येतील. हे सारांश रूपात आपण चित्रांच्या रूपात अभ्यासतोय. तर प्रल्हाद महाराजांना मग ते म्हणतात की आता या लहान वयात आम्ही कशाला हे सगळं करायचं, आम्ही वय झाल्यावर करू. नाही नाही, प्रल्हाद महाराज काय म्हणतात की म्हणजे नाही नाही, आत्ताच करायला पाहिजे, लहान वयापासून कौमारी अवस्थेपासूनच करायला पाहिजे. ह्याच्याविषयी श्लोक येईल पुढे. प्रल्हाद महाराज खूप छान मार्गदर्शन करतात आपल्या असुर बांधवांना. ते खूप सुंदर उपदेश आहेत अभ्यासण्यासारखे आपल्याला. तर अशा पद्धतीचं मार्गदर्शन प्रल्हाद महाराजांनी आपल्या असुर बांधवांना करायला सुरुवात केली. तर पुढे जाऊ आपण. हा. आता हे हिरण्यकश्यपू जो आहे तर त्याचा कसा वध केला याविषयी, नरसिंह भगवान कसे प्रकटले. आणि मग नरसिंह भगवान जे आहेत तर त्यांनी जेव्हा प्रल्हाद महाराज यांनी स्तुती केली, सगळे देवता तिथे उपस्थित होते. पण नरसिंह भगवान यांचं इतकं उग्र रूप होतं आणि त्यांचा क्रोध इतका होता, म्हणजे हिरण्यकश्यपू समोर म्हणजे इतक्या म्हणजे क्रोधाने ते प्रकट झाले. जेव्हा त्यांनी विचारलं या खांबामध्ये पण आहे का तुझे भगवान, तेव्हा प्रल्हाद महाराजांनी हो म्हणून सांगितलं. मग त्यांनी त्या खांबावर जेव्हा लाथ मारली त्यावेळेला त्या स्तंभातून सुद्धा जे आहेत ते हे नरसिंह भगवान प्रकट झाले. आणि मग त्यांनी हिरण्यकश्यपूचा वध केला. या चित्रात जे आपण पाहतो आता ते पुढे आपण अत्यंत व्यवस्थित अभ्यासणार आहोत. पण वधानंतर त्यांचा क्रोध शांत होत नव्हता. मग सगळे देवदेवता जे आहेत तर त्यांनी लक्ष्मी मातांना विनंती केली. लक्ष्मी मातांनी सांगितलं की आपण या प्रल्हादलाच आता भगवान यांचा क्रोध शांत करायला पाठवूया. मग तेव्हा प्रल्हाद महाराजांनी खूप सुंदर स्तुती केली, आणि ते ती स्तुती जी ऐकली तेव्हा त्यांचा क्रोध शांत झाला. मग त्यांनी आशीर्वाद दिला प्रल्हाद महाराजांना, त्यांना वरदान मागायला सांगितलं, आणि त्यांना जवळ घेऊन आपलं कुरवाळलं आणि आपल्या मांडीवर बसवून घेतलं. म्हणजे अशा पद्धतीने भगवान यांची त्याला कृपा प्राप्त झाली प्रल्हाद महाराजांना. हे आपण अभ्यासला. तर पुढे जाऊ आपण. हा सारांश अभ्यासतो आहोत आपण. आता इथून आपण अभ्यासणार आहोत, प्रत्येक श्लोक बाय श्लोक आपण अभ्यासणार आहोत. तर आता मी जसं सांगितलं, भगवान यांची काय झाली, धीरगंभीर वाणी प्रकटली, भगवान नाही प्रकट झाले. तर ते भगवान यांच्या इच्छेनुसार असतं, कधी भगवान यांची वाणी प्रकट होते. आता भगवान यांची वाणी म्हणजे आणि भगवान यामध्ये काही भिन्नता नाहीये, अभिन्न आहे. म्हणजे भगवान यांचं प्रत्येक अंग अभिन्न जे आहे ते आध्यात्मिक आहे. त्यामुळे भगवान यांची वाणी आणि भगवान यांच्या ह्या कधी अभिन्न असू शकत नाही. आणि त्यामुळं
भगवानच प्रत्यक्ष तिथं प्रकटल्यासारखं असतं, म्हणजे आपल्यासाठी, आपल्यासारख्या सामान्य जनांसाठी. मग भगवान जबाबदार आले की हे देवतांनो तुम्ही भयभीत नका हो, तुमचं कल्याण होईल, तुम्ही माझी भक्ती करा, माझं श्रवण कीर्तन करा, माझी स्तुती करा, आणि मग काय होईल, अशा कृतीमुळं तुम्हाला वरदान प्राप्त होईल, तुम्ही वरच्या स्तरावर याल. भगवानांची भक्ती केल्यावरच आपण काय होतो, तर आध्यात्मिक स्तरावर उन्नत होतो, वरच्या स्तरावर येतो, किंवा आपल्याला ही वरदानं प्राप्त होतात, म्हणजे काय, आपण सुकृती एक प्रकारची निर्माण करत असतो. आणि मग अशा हिरण्यकशिपूची सगळी मला दुष्कृत्य माहिती आहेत, तर मी काय करेन, ही लवकरच थांबवणार आहे, तुम्ही योग्य काळाची प्रतीक्षा करा. आता पुढे जाऊ आपण. आता आपण श्लोकनुसार अभ्यासत जाऊ. हो ते. मग आता ज्या वेळेला हिरण्यकशिपू जो आहे, तर तो आपला जो श्रेष्ठ भक्त आहे भगवानांचा प्रल्हाद, तर त्या प्रल्हाद महाराजांना जेव्हा, म्हणजे त्याचा कोण आहे, तो मुलगा आहे, तर त्यांना जेव्हा तो, म्हणजे असा मुलगा आहे प्रल्हाद महाराजांचा श्रेष्ठ भक्त असलेला भक्त प्रल्हाद हा, की जो अत्यंत शांत संयमी आहे, ज्याला कोणीही शत्रू नाही. हा, तर त्यावेळेला त्याला तो काय करतो, तर एक प्रकारे चिडवतो. का चिडवत असतो, तर त्या म्हणजे त्याला जे वरदान ब्रह्मा देवाकडनं प्राप्त झालेलं असतं, त्यामुळे कसं असतं की तो उन्मत्त झालेला असतो, आणि त्यामुळे तो त्याचा आतोनात छळ करतो, आपल्याच पुत्राचा पहा, म्हणजे आपलाच पिता आपला छळ करत असतो. आणि तरी देखील भक्त जे आहेत, प्रल्हाद जे आहेत किंवा प्रल्हाद महाराज जे आहेत, ते अत्यंत शांत संयमी असतात. पहा, मग हे स्थितप्रज्ञ वृत्तीचं लक्षण आहे. स्थित धीरमुनी, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी काय केलं, तर म्हणजे एक स्थितप्रज्ञ आपली बाळगली. भगवान यांचाच गुण आहे धीर. धीर, हा धीर भगवान यांना म्हटलं जातं, भगवान कृष्णांना. भक्ती रसामृत सिंधू मध्ये तिसरा सेक्शन आहे, जर तिथून 19व्या चॅप्टर पासून जर पाहिलं, तर तिथं भगवानांचे गुण सांगितलेले, तर धीर म्हटलं जातं भगवानांना, किंवा धीरोदत्तपणा. तर हा जो गुण आहे तो भक्तांमध्ये येतो. धीर किंवा संयम आपण म्हणतो, किंवा इंग्लिशमध्ये पेशन्स म्हणतात, तर धीर वृत्ती, तर धीरमुनी. तर अशा पद्धतीच्या म्हणजे भावामध्ये, अशा स्थितप्रज्ञ भावामध्ये प्रल्हाद महाराज होते. त्यांना अनेक वेळा हिरण्यकशिपूने थोडक्यात चिडवलं, की आपण डिवचलं म्हणून अशा पद्धतीने प्रयास केले, पण ते कधीही विचलित झाले नाही. आणि पित्याने केलेला अतोनात छळ त्यांनी सहन केला, पण न ते भक्तीपासून ढळले, न भगवत नामापासून ढळले. मग अशी अशी भक्ती किंवा अशा पद्धतीची भक्तिमय प्रेममय जेव्हा एखादा भक्त सेवा करतो, तेव्हा निश्चितच भगवान तिथे प्रकट होत असतात. आणि ही जी उन्मत्त अवस्था आहे, ही कशामुळे होती हिरण्यकशिपूची, तर त्याला ब्रह्माजींनी इतकं मोठं वरदान दिलं होतं ना, त्यामुळे तो काय झाला, तर अत्यंत म्हणजे त्याचा जो आहे तो म्हणजे त्याचा जो गर्भ आहे तो वाढला, आणि त्याचबरोबर काय झालं, तर तो अत्यंत उन्मत्त झाला. आणि अशा वरदानामुळे, म्हणजे अशी ताकद आल्यामुळे तो काय करायला लागला, जनसामान्यांचा अत्यंत क्रूरपणे छळ करू लागला. तर पुढे जाऊ आपण. आता प्रल्हाद महाराज जे होते, ते आपल्या अगदी लहानपणापासून, म्हणजे अगदी लहानपणापासून प्रल्हाद महाराजांच्या विषयी आता आपण ही सगळी माहिती हिरण्यकशिपू आणि हिरण्यकशिपूची म्हणजे जी पार्श्वभूमी आहे ह्याविषयी समजून घेतली. पण आता आपण जे भक्त आहेत, त्यांच्याविषयी जाणू. आपण आता असुराविषयी जाणलं, तसं आपल्याला भक्ताविषयी पण माहिती पाहिजे, सगळ्याच प्रकारचं ज्ञान पाहिजे आपल्याला. त्यामुळे आपल्याला कळेल, त्यामुळे आपल्याला समजू येईल, अभ्यासता येईल की आसुरी गुण काय आहेत, आसुर लोकांचं वर्तन कसं असतं. आपण हे जाणतो शास्त्रांच्या माध्यमातून. हरिकथा म्हणजे काय आहे, तर भगवान यांनी अशा असुरांचा वध कसा केलाय, अशा असुरांचा निपात कसा केलाय, भक्तांना त्रास देणाऱ्या जे असे दुष्ट प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांना कशा पद्धतीनं भगवान यांनी म्हणजे जे आहे नियंत्रित केलंय. त्याचबरोबर भगवान यांनी भक्तावर कृपा करून कशा लीला घडवल्यात, आणि एका भक्तांकडून दुसऱ्या भक्तांना कशा पद्धतीने आध्यात्मिक स्तरावर उन्नत होण्यासाठी मार्गदर्शन मिळालं, अशा विविध स्तरावर आपण जी हरिकथा आहे भागवतामध्ये अभ्यासतो. मग हे सगळं आपल्याला अभ्यासायला मिळालं. आपल्याला जर हे सगळं तुलनात्मक स्तरावर किंवा उदाहरणांच्या स्तरावर अभ्यासायला मिळालं, तरच आपल्याला समजेल की आसुरी वृत्ती काय आहे आणि दैवी गुण काय आहे. अन्यथा आपल्याला समजेल का. मग हे श्रील प्रभुपादांची कृपा आहे आपल्यावर, की आपल्याला श्रीमद भागवतमच्या माध्यमातून त्यांनी म्हणजे दिलेलं हे म्हणजे काय आहे, तर त्यांची कृपा आहे. म्हणजे एक प्रकारे श्रील प्रभुपाद यांनी
आपली जी शक्ती आहे, आध्यात्मिक शक्ती तीच दिली आपल्याला. ही हॅज एम्पॉवर्ड अस. आपल्याला अशा पद्धतीनं बळ दिलंय हे ग्रंथांच्या माध्यमातून. आणि ते जाणून घेऊन आपण काय केलं पाहिजे, आपलं सामर्थ्य वाढवलं पाहिजे. त्यांनी दिलेलं आहे पण आपण घेतच नाही आहोत. आपण ते जाणून घेतलं पाहिजे, ते ज्ञान प्राप्त केलं पाहिजे. आणि त्याद्वारे आपण भगवानांची सेवा कशी करू शकू हे जाणलं पाहिजे. यासाठी भक्तांचे गुण पण आपण जाणले पाहिजेत. जसे असुरांचे जाणले तसे भक्तांचे पण जाणले पाहिजेत. मग आपल्याला समजेल की माझं स्तर काय आहे आणि मी काय प्रयत्न करायला पाहिजे. मग माझ्यामध्ये कुठले असुरी गुण आहेत आणि कुठले दैवी गुण आहेत. कारण पहा, सत्ययुगामध्ये काय होतं की वेगवेगळ्या ग्रहांवरती जे होते तर ते होते म्हणजे म्हणजे असुर आणि भगवान. म्हणजे काय होतं की हिरण्याक्ष हा वेगळ्या ग्रहावर होता, रसातळावर होता. तर भगवान हे त्यांच्या भगवत धामामध्ये होते, गोलोक वृंदावन. म्हणजे वेगवेगळ्या ग्रहलोकावरती होते हे. मग त्यानंतर पुढे काय झालं, तर त्रेता युगामध्ये भगवान श्रीरामचंद्र हे एका वेगळ्या देशामध्ये किंवा राज्यामध्ये होते, अयोध्येमध्ये. भगवानच स्वयं आहेत ते. आणि त्याचबरोबर रावण जो आहे तो लंकेमध्ये होता, म्हणजे वेगळ्या देशामध्ये होता. मग त्यानंतर द्वापारामध्ये काय झालं, तर एकाच घरामध्ये म्हणजे काय होतं, तर एका बाजूला एकाच कुळामध्ये किंवा एकाच घरामध्ये किंवा एकाच वंशामध्ये म्हणू आपण, काय होतं, एकाच वंशामध्ये दोन प्रकारचे वृत्ती असलेले लोक होते. असुरी वृत्तीचे लोक होते म्हणजे कौरव, आणि जे दैवी वृत्ती म्हणजे दैवी गुणांनी संपन्न होते ते पांडव होते. मग असं एकाच कुळामध्ये आले, एकाच वंशामध्ये, म्हणजे कुरुवंश आहे तो, हो की नाही. आणि त्यामुळं सगळेच कोण होते, कौरव होते. म्हणजे असं नव्हतं की पांडुपुत्र वेगळे आहेत. म्हणजे पंडुराजा हा कुरुवंशामध्येच जन्मला होता. पण धृतराष्ट्राने काय केलं, तर त्याला वेगळं काढलं, पांडुपुत्र म्हणून पांडवांना वेगळं काढलं. आपण भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायामध्ये अभ्यास करतो. मग अशा पद्धतीनं एकाच घरामध्ये किंवा एकाच कुळामध्ये हे दोन दैवी गुणांनी संपन्न आणि असुरी गुणांनी संपन्न अशा पद्धतीचे म्हणजे जे होते तर दोन जे होते ते पक्ष निर्माण झाले. मग आता कलियुगामध्ये काय आहे, आपल्यासारख्या एकाच मनुष्य देहामध्ये एकाच व्यक्तीमध्ये दैवी गुण आणि असुरी गुण आहे. मग आपण जेव्हा त्या भौतिक प्रकृतीमध्ये येतो आणि तीन गुणांनी बांधले जातो, तर त्यावेळेला आपल्याला हा अभ्यास येणं म्हणजे किंवा आपला हा अभ्यास होणं किंवा आपण हा अभ्यास करणं आणि हे समजून घेणं आवश्यक आहे की दैवी गुण कोणते आहेत आणि असुरी गुण कोणते आहेत. तर आपल्याला असुरी गुण जे आहेत त्यांचा निपात करण्यासाठी भगवानांची भक्तिमय प्रेममय सेवा कशी करायची हे समजेल आणि मार्गदर्शन कसं मिळवायचं हे समजेल. आपल्याला जर असं कुठले आपल्यामध्ये हे कळलंच नाही आणि दैवी गुण माहितीच नाही आहेत आपल्याला, तर आपल्याला भक्ती पण करता येणार नाही. मग ह्यासाठी एका भक्ताचे पण गुण आपण समजून घेतले पाहिजेत. मग भक्त प्रल्हाद कसे होते किंवा प्रल्हाद महाराज कसे होते, तर ते लहानपणापासून त्यांना लहान मुलांची जी खेळणी असतात, लहान गोष्टी असतात. आता आपण सामान्यतः लहान मुलांना एखादं म्हटलं तर ते रस्त्यावर आडवं पडून पण रडतील आणि मला हे पाहिजे म्हणतील. म्हणजे आपल्यासारख्या सामान्यांची ही कथा आहे, है ना, आपण ज्या आजूबाजूला बघतो. पण प्रल्हाद महाराजांचं काय होतं, तर त्यांना गर्भामधूनच भक्ती मिळाली होती. मातेच्या गर्भामधूनच ती भक्ती जी आहे तर ती मिळाली होती. त्यांच्यावर गुरूंची कृपा झाली होती. म्हणजे ही वॉज इनिशिएटेड आपण असं म्हणून, म्हणजे ते दीक्षित झाल्यासारखंच होतं. नारद मुनींचे उपदेश त्यांनी ऐकले होते. आणि गर्भामध्येच त्यांच्यावर हे संस्कार झालेले होते. आणि त्यामुळं ते लहानपणापासून कसं मूल होतं, तर त्यांना अशा कुठल्याही गोष्टीमध्ये म्हणजे इच्छा नसायची किंवा अशा कुठल्याही गोष्टीमध्ये स्वारस्य नसायचं. तर ते काय करायचे, ते अत्यंत शांत आणि असे स्तब्ध राहायचे. आणि ते कायम कृष्णामध्ये, कृष्णांच्या विचारामध्ये बुडालेले असायचे. कृष्ण कॉन्शियसनेस म्हणजे काय, कृष्ण भावना भावित, कृष्ण चेतनेमुळे ते पूर्ण भारावलेले होते जन्मताच. म्हणजे पूर्णतः कृष्ण भावना भावित होते. तसं जसं आपण समजून घेऊ की जड भारताचं उदाहरण पाहतो, पुढच्या भागवताच्या स्कंदामध्ये येतं. तर जड भारत जे होते ते पूर्वजन्मीचे भरत महाराज होते. मग त्यांना नंतर छोट्याशा एका चुकीमुळं हरणाचं. म्हणजे हरणाचा जन्म मिळाला. मग त्यानंतर पुन्हा त्यांना जड भारत म्हणून, पण त्यांचं कॉन्शियसनेस म्हणजे त्यांची स्मृती आणि त्यांची कृष्ण भावनामृत जे होतं त्यांच्यामध्ये किंवा कृष्ण भावना भावित स्थिती जी होती ती जागृत होती. फक्त त्यांना ते योनीमधून प्रवास करावा लागला. पण जेव्हा जडभारत झाले तेव्हा ते कसे होते, शांत स्तब्ध असायचं. म्हणजे आपण अशा पद्धतीचा त्यांचा आविर्भाव असायचा. मग तसंच प्रल्हाद महाराज जे आहेत ते शांत स्तब्ध होते, एक छोटेसे बालक होते. पण बालक असून सुद्धा त्यांचा आविर्भाव कसा होता, तर अत्यंत शांत असे स्तब्ध असे ते असायचे कायम. आणि कशामध्ये असायचे, तर सदैव कृष्णांच्या विचारामध्ये ते सदैव म्हणजे गुरफटलेले असायचे. म्हणजे त्यांनी कृष्णांचा विचारातिरिक्त दुसरा कुठला विचारच केला नाही. म्हणजे भगवान कृष्णांचा विष्णू रूपातला त्यांनी जो
जे ध्यान केलं विष्णू रूपावर, भगवान कृष्णांचा जो संश विस्तार आहे विष्णू रूपावर त्यांनी ध्यान केलं, तर या विष्णूंच्या विचाराव्यतिरिक्त त्यांनी कुठला दुसरा विचारच केला नाही, ते सदैव विष्णू ध्यानामध्ये असायचे पहा. आणि सदैव म्हणजे त्यांनी विष्णूंच्या संतुष्टी अतिरिक्त पण विचार केला नाही, त्यामुळे इंद्रिय तृप्तीचा कुठलाही विचार त्यांच्या मनाला शिवला नाही पहा. इतकी छोटेसे बालक, अबोध बालक आपण म्हणतो, निरागस बालक असताना त्यांची अशा पद्धतीची मनस्थिती असायची. म्हणजे इतक्या छोट्या वयामध्ये, म्हणजे वयाच्या 5व्या वर्षी, म्हणजे इतक्या छोट्या वयामध्ये सुद्धा ते एक उत्तम असे भक्त होते पहा. म्हणजे त्याच्यातून आपण काय समजून घ्यायचं की आपण छोटी छोटी 5 वर्षाची मुलं पाहतो, तर ती कशी असतात भौतिक प्रकृतीमध्ये. त्याचबरोबर आपणही 5 वर्षांचे होतो तेव्हा कसे होतो आठवून पाहूया, मग आपल्याला लक्षात येईल. म्हणजे उच्च कोटीचे कसे भक्त होते त्याची आपल्याला कल्पना येईल. त्याचबरोबर श्रील प्रभुपाद हे उच्च कोटीचे भक्त होते आपण जाणून घेऊया. शिवायच्या 5व्या वर्षी त्यांनी भगवान म्हणजे जगन्नाथ त्यांची रथयात्रा संपन्न करूया म्हणून आपल्या वडिलांना काय मागितलं, मला असा रथ बनवून द्या. म्हणजे पहा, जे दैवी गुण असतात किंवा असे उच्च स्तरावर ज्या विभूती असतात किंवा जे संत श्रेष्ठ असतात, साधू पुरुष असतात, त्यांच्यामध्ये असे गुण असतात की त्यांना भगवान यांच्याच विचारांनी ते प्रेरित असतात, भगवान यांच्या विचारामध्येच ते घडलेले असतात आणि भगवान यांची मी सेवा कशी करेन ह्याचाच विचार ते करत असतात. ते आपल्यासारख्या सामान्यांसारखी इंद्रिय तृप्ती मी कशी करेन, मग आज कोणता पदार्थ मी जेवणामध्ये बनवेन, भगवानांच्या भोगासाठी मी कोणता पदार्थ बनवेन, हा विचार ते नाही करत. म्हणजे उदाहरण घेऊया, टीका करणे हा हेतू नाही, तर काय होतं की आपल्याला आवडणारे पदार्थ आपण भगवान यांच्यासाठी बनवतो. म्हणजे ती इंद्रिय तृप्तीच आहे. पण भगवान म्हणजे भगवान जे आहे तर ह्यांच्यासाठी, यांना तृप्त करण्यासाठी मी कुठला पदार्थ बनवू शकेन उत्तमात उत्तम, ते पदार्थ आपण बनवले पाहिजेत. आपल्याला काय होतं, आपल्या जिभेची चव असते ना, तर ती जी आहे तर ती आपल्या हातामध्ये उतरवण्यासाठी, म्हणजे त्यासाठी आपण पदार्थ बनवतो. पण भगवान यांना संतुष्ट करण्यासाठी मला येत असलेले पदार्थ मी अत्यंत उत्तम उत्तम व्यंजन सादर करेन, ही झाली भक्तिमय प्रेममय सेवा. पण मला पुरणपोळी आवडते म्हणून मी बनवेल. भगवान यांना मग भोग दाखवण्याची क्रिया म्हणजे दैनंदिन कार्यक्रमच होतो आटोपल्यासारखं. मग ती इंद्रिय तृप्ती झाली आपली, म्हणजे आपली आसक्ती आली त्याच्यामध्ये. मग अशा पद्धतीची सेवा नाही केली प्रल्हाद महाराजांनी. प्रल्हाद महाराजांनी किंवा शिल प्रभुपाद म्हणजे शाने एक उदाहरण येते. आपण खूप पतित जीव आहोत, आपल्याला हा स्तर गाठणं सुद्धा अवघड आहे. पण आपण ह्याच्यातून समजून घेऊया चर्चात्मक पद्धतीने. तर ह्यातून आपण बोध काय घ्यायचा, तर जो भक्त असतो तो कशा पद्धतीचा असतो, तर त्याच्या लक्षणावर ना, त्याचं आचरण कसं आहे, त्याचं संभाषण कसं आहे, तो चालतो कसा, बोलतो कसा, वागतो कसा, ह्याच्यातून आपल्याला कळतं. भगवद्गीतेमध्ये असा श्लोक येतो पहा, अर्जुन विचारतात स्थितप्रज्ञस्य का भाषा, तो कसा चालतो, तो कसा बोलतो, तो कसा वागतो, ह्याच्यावरून आपल्याला त्याची लक्षणं कळतात. म्हणजे जसं एखादा रोगी आहे तर त्याची लक्षणं बघून कळतं की हा आजारी माणूस आहे. एखादा धनवान मनुष्य आहे तर त्याची लक्षणं बघून कळतं की हा अत्यंत धनिक मनुष्य असावा. मग तसं भक्त आहे याची लक्षणं बघून कळतं की तो भगवान श्रीकृष्णांचा उत्तम भक्त आहे. ती कोणती असतात, तर ते सदैव भगवानांच्या विचारामध्ये घडलेलं असतं, भगवानांच्या नामाचंच संकीर्तन करत असतात, भगवानांच्या नामाचं नामच त्यांच्या मुखामध्ये असतं, भगवानांच्या भक्तांचीच ते सेवा करत असतात आणि भगवानांच्या नामाचाच उपदेश करत असतात, त्या भगवान यांच्या महिमा ज्या असतात त्याचं गान करत असतात किंवा भगवान यांचाच प्रचार प्रसार करत असतात आणि भगवान यांनी सांगितलेले उपदेश ते जनसामान्यांपर्यंत पोहोचत असतात. मग ही भक्ताची एका लक्षण आहेत. मग ह्या सगळ्या गोष्टी प्रल्हाद महाराज अत्यंत छोट्या वयापासून करत होते. आपण चित्र पाहिलं पहा, असुर बांधवांना सुद्धा ते उपदेश करायचे. आपल्याकडचं ज्ञान आहे ते द्यायचे. ते आणि अशा पद्धतीनं एखादा जो भक्त असतो तो भगवान यांची भक्तिमय प्रेममय सेवा करत असतो. आणि हे सगळं आपण प्रल्हाद महाराजांमध्ये पाहतो पहा. म्हणून प्रल्हाद महाराजांचं स्तर जो आहे तो दिव्य स्तर आहे. मग अशा पद्धतीचे जे दिव्य स्तरावरचे भक्त असतात तर त्यांचं फक्त नावाचं जरी उच्चारण आपण केलं तरी आपण शुद्ध होत असतो. म्हणून आपण जेव्हा नरसिंह आरती गातो, आता मी सुरुवातीला नरसिंह आरती गायली तर त्यावेळेला मी काय केलं, आरतीच्या शेवटी काय केलं, तर भगवान यांचे जे भक्त आहेत म्हणजे भगवान यांचा तर मी जय जयकार केलाच, पण त्याचबरोबर भगवानांचे भक्त म्हणजे कोण आहेत, प्रल्हाद महाराज आहेत. आणि त्याचबरोबर भगवानांचे उच्च कोटीचे भक्त कोण आहेत, शिल प्रभुपाद सुद्धा आहेत. आताच आपलं आपल्या समोरचं उदाहरण म्हणजे अगदी जवळचं उदाहरण, नजीकच्या काळातलं. मग त्यांचा सुद्धा
जय जयकार आपण करतो. मग अशा पद्धतीने जेव्हा भगवानांच्या भक्तांचा पण आपण जय जयकार करतो भगवानांच्या सोबत, भगवानांचा जय जयकार केल्यानंतर त्यावेळेला त्यांचं नाम उच्चारण करण्यामुळे देखील आपली शुद्धी होत असते, आपली अनेक जन्मांची पापं सुटून जात असतात. आणि म्हणून याचं महत्व आहे, म्हणजे जी प्रत्येक गोष्ट आपण करतो ना ती योग्य पद्धतीनं कशी करावी हे श्रील प्रभुपादांनी खूप सुंदर पद्धतीने मार्गदर्शन आपल्याला केलं. आणि खूप अहोभाग्य आपलं, आपण असं म्हणू सौभाग्य आपलं की आपल्याला हे सगळं करायला मिळतंय. मग आपण याचा लाभ घेतला पाहिजे. रोज सकाळी आपण आरतीमध्ये उपस्थितच झालं पाहिजे. प्रत्येक वेळी आपण जेव्हा जय जयकार करतो त्या प्रत्येक वेळी सकाळ संध्याकाळ आरती असते मंदिरामध्ये, आपण ऑनलाईन जोडू शकतो, आपण घरात करू शकतो. आपण येन केन प्रकार मन कृष्ण निवेशते, आपण अशा पद्धतीनं भगवान यांना स्मरण करू शकतो. आणि अशा स्मरणाने काय होतं, आपला उद्धारच होत असतो. भगवत भक्तांचं फक्त नाम उच्चारणामुळे उद्धार होतो, तर भगवान यांच्या नामाचा जप केल्यामुळे किती उद्धार होईल पहा आपला. मग हे सगळे संतांचे उपदेश असतात, तर याचं आपण तंतोतंत पालन करायचा प्रयत्न केला पाहिजे. इथे आपण थांबूया. हा खूप विस्तृत असा पीपीटी आहे आणि खूप सुंदर सुंदर याच्यातून उपदेश आपल्याला शिकायला मिळणार आहेत. खूप छान अवतार आहे भगवानांचं की ज्याच्यामध्ये जी इतकी सुंदर लीला तर आहेच, पण उपदेशांच्या स्तरावर आपण इतकं काही शिकणार आहोत. म्हणजे खूप मोठा खजानाच आपल्या समोर श्रील प्रभुपादांनी यांनी उलगडून ठेवलाय या माध्यमातून. तर त्या आपण दृष्टीने आपण हे सगळे जो कथाक्रम आहे वेगवेगळ्या स्लाइड्सच्या माध्यमातून शिकणार आहोत. तर आता उर्वरित भाग आपण पुढच्या वेळी अभ्यासूया. मग त्याची रेकॉर्डिंग स्टॉप केलं तरी चालेल. आता कोणाला काही शंका असेल तर आपण विचारूया.